लहानपणी आपण डायन हा शब्द ऐकला असेल. कोणी तिला घाबरत असेल तर कोणी अंधश्रद्धा म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष करत असेल. याच भयभीत डायनची आपणच कथा ऐकणार आहोत. ती जीवघेणी डायन, एक भयकथा. कथा संपल्यानंतर ती कशी होती मला इंस्टाग्रामवर सांगा. आणि हो, तुमच्याही काही कथा तुम्हाला असं वाटत असेल की ते माझ्या आवाजात असावे तर मला इंस्टाग्रामवर ती नक्की शेअर करा किंवा मेल ID वर, जे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटतील. सोड सोड हिला, तू हिला का पकडलंयस? जाऊ दे. मीरा सोडणार नाही, मारून टाकेल, मारून टाकेल. वैशालीची आई आणि बाबा तर अक्षरशः मागे बघून रडत होते. गावातला प्रत्येक व्यक्ती हा तिकडे जमला होता. आणि त्या बाबांनी पुन्हा विचारले, कोण आहेस तू? सांग मला. आणि ती सांगू लागली. ही कथा होती वैशाली आणि तिच्या 2 मैत्रिणींची. वैशाली, अक्षरशः 10 ते 12 वर्षाची ती मुलगी. बाप हा अक्षरशः श्रीमंत, पैशांची यांच्याकडे कमी नाही. तिचे 2 मैत्रीण देखील तसेच. गावामध्ये हे वाढणारे मुली. मस्ती करायची आणि खेळायची यांना खूप सवय. घराघरामध्ये यांचे लाड होत असे. पण या गावाला जणू श्राप होता एका भयभीत डायनचा. ती 5 वर्षातून येते आणि कोणत्या ना कोणत्या मुलाचा जीव नक्कीच घेते असे त्यांचे म्हणणे होते. आणि आता लवकरच दिवाळी जवळ येत होती. त्या डायनला दिवाळीचं जणू शक्ती भेटत असे असं तिकडच्या लोकांचे बोलणे होते. वैशाली लहान जरी असली तरी मस्ती मस्तीमध्ये खूप खोटं बोलत होती. हिच्यावर कोण सध्या विश्वास ठेवत नव्हते. तिचे 2 मैत्रीण तन्वी आणि सुनीता पण तशीच. सहज एक दिवशी खेळता खेळता वैशालींनी गावच्या त्या चावडीवर बसलेल्या एका आजोबांच्या तोंडातून ऐकले, अरे आता दिवाळी येणार आहे नव, ती येईल. 5 वर्ष झाले. मागच्या वेळेला पाटलाचा मुलगा गेला, या वेळेला तर सगळ्यांना घरातच ठेवायचं. वैशालीने ऐकले आणि वैशालीने जाऊन विचारले, काय हो आजोबा, कोण येईल? त्या आजोबाचा चेहरा थोडा घाबरल्यासारखा झाला आणि त्यांनी सांगितले, तीच डायन, ती 5 वर्षातून येते आणि मुलांना घेऊन जाते. एवढे बोलणे झाले होते आणि वैशाली अक्षरशः जोरजोरात हसायला लागली. काय हो बाबा, आम्ही लहान जरी असलो तरी समजूतदार आहोत. आम्हाला हे सगळं मान्य नाही. आमच्या मम्मीने आधीच सांगितले भूत वगैरे काही नसतं. ती तशीच तिथून पळत गेली. पण आजोबांनी सांगितले होते, ती खालच्या भागात ती विहीर आहे ना, तिकडेच असते. वैशालीने आपल्या दोन्ही मैत्रिणीला सांगितले. ते बिचारे शेवटी लहानच. ते जाऊन जाऊन त्या विहिरीजवळ गेले. गावापासून थोडीशी लांब होती. तिथे बघितले आणि कोणी नव्हते. पण तिकडचे ते वातावरण पाहिले. हे सगळे पाहून त्यांना खेळण्याचा मोह आवरला नाही. ते तिथेच लपाछुपी आणि लंगडी खेळायला लागले. कळत न कळत वैशालीने दाखवले, हे बघ मी काय आणलंय. मी आज बॉल आणला होता. मला माहिती आहे आपण असंच काहीतरी करणार. तिकडच्याच एका लाकडाला बॅट समजून ते अक्षरशः क्रिकेट खेळायला लागले. सुनीने तिकडे बॅटिंग करत असताना सहज एक बॉल तिने जोरात मारला आणि तो झाडांच्या पलीकडे गेला. वैशाली तिथे होती म्हणून वैशाली बोलली, थांबा मी जाते आणायला. आणि वैशाली त्या झाडांच्या मागे जाऊ लागली. हळूहळू जाऊन तिला बॉल तो भेटला. पण तो बॉल होता एका साधारण 70 वर्षाच्या म्हातारीच्या हातात. त्या म्हातारीकडे बघितल्याने वैशाली बोलली, अहो माझा तो बॉल दे ना, आम्हाला खेळायचंय. पण ती म्हातारी रागामध्ये बोलली, हा इथे आलास कसा, निघा, यापुढे इथे येऊ नका. एवढे क्रूर शब्द ऐकले आणि वैशालीला राग आला. वैशाली तसेच मागे गेली आणि आपल्या मैत्रिणीला सांगितले, बघ ना, तिने आपला बॉल घेतला आणि ती देतही नाही. दोन्ही मैत्रिणींना राग आला आणि त्यांनी ठरवले आपण तिघांनी जाऊन भांडायचे आणि आपला बॉल पुन्हा घेऊन यायचा. ते तिघही तिकडे गेले पण ती म्हातारी तिकडे नव्हती. अरे इथेच तर होती. यांनी शोधायला चालू केली आणि काही अंतरावर ती दिसली.
तिने अग्नी पेटवली होती आणि त्यांच्याजवळ असलेल्या त्या बॉलला हळद कुंकू लावले. हेच नव्हे तर विविध मंत्र बोलत होती. हातात जे काही असेल ते त्या अग्नीमध्ये टाकत होती आणि अग्नीचा तो भस्म हा मोठा मोठा वरती पसरत होता. हे ते बघ, आपल्या बॉलला तिने काय केलंय, सुनीता बोलली. हो ना, चल जाऊ. अक्षरशः 12 वर्षाच्या मुलींनी तिकडे जाऊन त्या अग्नीमध्ये तिकडचेच पाणी टाकले. ते सगळे उद्ध्वस्त केले आणि बॉल हातात घेतला. आणि ती म्हातारी रागात बोलली, मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही काय केलंय तुम्हाला माहित नाही. ती यांच्या मागे धावू लागली, पण हे तिघही धावत धावत गावामध्ये आले. हे कोणाला सांगू नका आपण काय केलंय, तन्वी बोलली. हो, कोणालाही सांगू नका. आणि त्याच दिवशी हे घरी गेले. सकाळ झाली आणि वैशाली ही दात घासण्यासाठी बाहेर आली. गावामध्ये रडण्याचा आवाज येत होता. गर्दी झाली होती ती तन्वीच्या घरी. तन्वी, तिला काय झालं, वैशालीने तिच्या आईला प्रश्न केला. आणि आईने सांगितले की काल रात्री ती घराबाहेर गेली होती आणि बहुतेक तिकडच्याच कुठल्या तरी प्राणीने तिला मारून टाकले. ती जग सोडून गेली. हे ऐकले आणि वैशाली अक्षरशः घाबरली. ती घराच्या आतमध्ये आली, दार बंद केले आणि तिला माहीत पडले की कदाचित ही ती म्हातारी तर नाही ना. आणि अक्षरशः काही दिवसांमध्ये तिला समजले की सुनीताची तब्येत ही खालवत चालली आहे. ती वेड्यावाकड्यासारखी करायला लागली आहे. गावातले काही मंडळी हे वैशालीकडे आले. काय रे, तन्वी आणि सुनीता हे तुझेच मैत्रीण ना, ते असे काय करतायत. आणि वैशालीने सांगितले, मला काय माहित. गावच्या मंडळींनी ठरवले की उद्या या दोघांचीही आपण नजर काढू आणि बाबांकडे नेऊ. रात्र झाली आणि सगळे झोपी गेले. पण अचानक 12:30 ते 1च्या दरम्यान सुनीताची आई ही गावामध्ये धिंगाणा करू लागली. माझी मुलगी कुठे गेली, कुठे असेल ती. आई बाबा हे जोरजोरात रडत होते. अक्षरशः सगळ्या गावांनी शोध काढला आणि एक गावकरी झाडाकडे बोट दाखवत जोरात किंचायला. कारण की त्यांनी पाहिले सुनीताला त्या झाडावर फास घेऊन लटकवलेली आहे. त्यापेक्षा दुर्दैव म्हणजे तिचे शरीर अक्षरशः फाडले होते, रक्त गळत होते आणि पाठीवर हाताचे निशाण होते, 5 अंगठ्यांचे. वरिष्ठ गावकरी बोलले, तीच आई, ती परत आलीये. ती मारणार बघ कोणाला तरी. ती डायन आहे, डायन. ती सोडणार नाही. सगळे गावकरी घाबरले. सुनीताचा अंत्यसंस्कार केला आणि सगळ्यांची नजर आता वैशालीकडे होती. वैशालीला काही जणांनी विचारले, नक्की सांग काय झाले. वैशाली खरं बोल. पण वैशाली खरं बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. आणि एका रात्री झोपली असताना वैशालीला कोणीतरी जागवले. उठ. वैशालीने नजर टाकली तर तिने पाहिले की तीच डायन आहे जिने त्या दोघांचा खून केला होता. ती जोरात किंचाळली. पण अक्षरशः तिच्या आजूबाजूला असलेल्या आईबाबांनी तिला जागवले. काय झालं, अशी का ओरडते. आणि वैशाली बोलली, ती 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 मला उठवत होती. आणि नंतर तिला आठवले की आपण कोणाला काही सांगितले नव्हते, तर आता का सांगायचे. काय नाही. वैशालीने विषय बदलला. पण असले घटना वाढू लागले. आरशात बघताना ती मागे दिसत होती, तर कधीतरी चालताना असे वाटत होते की तिने खांद्यावर हात ठेवलाय. कधी ती दरवाजाच्या बाहेर दिसत होती, तर कधी स्वतःच्याच आईबापांच्या चेहऱ्यामध्ये. वैशालीला हळूहळू बडबडायची सवय लागली होती. एक दिवशी झोपी गेले. सहज बाबांना जाग आली तर त्यांनी पाहिले की दरवाजा उघडा होता आणि वैशाली पलंगावर नव्हती. त्या बाबांनी ओरडाओरड केली. सगळे गावकरी जमले आणि शेवटी निर्णय घेतला की ती त्या विहिरीजवळच गेली असणार. गावकरी बोलले, चला.
गावकऱ्यांनी मशाली घेतल्या आणि त्या विहिरीजवळ गेल्या आणि त्यांनी पाहिले की वैशाली ही आता विहिरीवर त्या दगडांवर उभी राहणार होती आणि तिथेच विहिरीमध्ये उडी टाकून जीव देणार होती. मामून बाबांनी जोरात आवाज दिला, वैशाली. त्याच वेळेला वैशालीला ध्यान आले. वैशालीचे लक्ष नव्हते, त्या भाडवेने जवळजवळ तिला वशमध्ये केले होते. वैशाली जोरात ओरडली. वैशाली विहिरीमध्ये पडणार, पण त्याच क्षणी तिच्या बाबांनी तिला पकडले आणि पाठी खेचून आणली आणि विहिरीमधनं एक किंचाळण्याचा आवाज आला. वैशालीला घरी आणले आणि अक्षरशः अर्धे गावकरी तिथे जमले होते. पण वैशालीची तब्येत आता बिघडू लागली होती आणि ती विचित्र आवाजात बोलू लागली होती. सोडणार नाही तुझ्या मुलीला. सगळ्यांना भीती वाटली आणि त्यातला एक गावकरी बोलला, उद्या काही करून आपण तांबडे बाबांना बोलवलंच पाहिजे, नाहीतर या मुलीचं काही खरं नाही. दिवाळी तर अक्षरशः 3 दिवसावर आली. ती रात्र कशी बशी घालवली, पण वैशालीची परिस्थिती फार बिघडली होती. वैशालीला अक्षरशः खुर्चीवर बांधून ठेवले होते रश्शीने आणि 3 माणसांनी हे पकडून ठेवले होते. तांबडे बाबाला बोलवले आणि ते गावात प्रवेश करताच त्यांनाही नकारात्मक शक्ती जाणवली. ते घराजवळ आले. जवळजवळ 300-350 वस्तींचं ते गाव, सगळे गावकरी वैशालीच्या घरासमोर जमले होते. वैशालीची परिस्थिती ही फार बिकट झाली होती. केस सुटलेले होते, चेहरा पांढरा पडत होता, तोंडातून फेस येत होता आणि डोळे हे लाल होत होते. कधी कधी असे वाटत होते की केस हे स्वतःहून हवेत उडत आहे. 3 माणसांनाही ती भारी पडत होती. तांबडे बाबा घरी प्रवेश करताच वैशालीच्या तोंडातून ती डायन बोलली, ए कालच इथे जा, नीट नाही तर मारला जाशील. आणि तो बाबा बोलला, शांत बस आणि मला सांग, या मुलीच्या मागे का लागलीस? त्या डायांनी उत्तर सांगण्यास नकार दिले. ती मोठमोठ्याने आवाज करू लागली आणि हसू लागली. आणि शेवटी तांबडे बाबा बोलले, नाही सांगणार ना तू? थांब. तांबडे बाबांनी त्यांच्याजवळ असलेली काठी काढली आणि वैशालीच्या अंगावर जोरात मारली. आणि या वेळेला ती डायन नाही तर वैशाली किंचाळली, आई मला लागतंय, मला लागतंय. वैशालीची आई मागून बोलली, नको मारायला तिला, तिला लागतंय. पण तांबडे बाबा बोलले, ही वैशाली नाही, ही तेच डायन आहे, तुम्ही मागे सरा. काही महिलांनी वैशालीच्या आईला पकडले तर काही पुरुषांनी वैशालीच्या बाबांना धीर दिले. आणि पुन्हा एकदा तांबडे बाबा बोलू लागले, का आलीस इथे सांग? आणि ती बोलू लागली, मी माझी साधना करण्यात व्यस्त होते. ही मुलगी आली आणि माझी साधना नष्ट केली. आता मी हिला मारणार आणि पुढील 5 वर्षासाठी पुन्हा एकदा या पृथ्वी लोकवर राहणार. असे बोलताच सगळे घाबरले आणि तांबडे बाबा बोलले, आजपर्यंत खूप जीव घेतलेस तू, इकडे माझं कधी येणं झालं नाही म्हणूनच तू वाचलीस, पण आज नाही. काय करशील रे म्हाताऱ्या? असले भयभीत वाक्य वैशालीच्या तोंडातून ती डायन बोलत होती. ते बाबा बोलले, भल्या भल्याने सांगतोय, निघून जा इथून, नाहीतर. पण ती डायन हसू लागली आणि बाबांनी पुन्हा एकदा पिशवीतून काहीतरी काढले आणि ते वैशाली जवळ दाखवले. वैशालीच्या हात असलेली ती डायन बोलू लागली, ए लांबने ते. आणि ते बाबा बोलले, का नेऊ लांब? तू या मुलीचे प्राण सोडलेस का? आता तू जाणार. आणि ते बाबा मोठमोठ्याने मंत्र बोलू लागले, हे परमेश्वरा, या मुलीची रक्षा कर. आणि ती हाडं किंचाळत होती. नाही, जाऊ दे मला. ते बाबा मोठमोठ्याने मंत्र बोलत होते आणि नंतर त्यांनी शेवटी देवांचे नाव घ्यायला चालू केले
आणि त्यांच्याजवळ असलेला तो अंगारा वैशालीच्या पूर्ण हातावर, तोंडावर आणि शरीरावर नंतर लावला. तिच्या आतमधले असलेली ती आत्मा जोरात किंचाळली. आणि जाता जाता एक मात्र बोलून गेली. वाचली, पुन्हा कधी भेट झाली तर याद रख, सोडणार नाही. आणि सगळ्या घरातल्या काचा फुटल्या आणि एक मोठा वाऱ्याचा झोका हा वैशालीकडनं दरवाजाच्या दिशेने बाहेर हवेमध्ये पसरला. सगळे गावकरी तिकडे बघू लागले तरी ती काळी सावली होती जी आता उजेडामध्ये नाहीशी झाली. आणि इकडे वैशालीने जोरजोरात उलट्या केल्या आणि नंतर बोलू लागली. मम्मी, पप्पा, मी कुठं आहे? काय झालंय? मम्मी पप्पांनी तिला त्याच वेळेला मिठी मारली आणि तांबडे बाबांनी तिच्या हातावर धागा बांधला. तांबडे बाबा बोलले, आता एक काम करा, तुमच्या मुलीने इथे राहणं सुरक्षित नाही, हे गाव सोडून जावा कायमचं. आणि तांबडे बाबांनी सांगितले की जाऊन देवाचे दर्शन घ्या, त्यांचे आभार माना. म्हणूनच कधीतरी काही ठिकाण असे असतात जिथे न गेलेलेच बरे. आपल्या हट्टामुळे कदाचित आपल्या घरच्यांनाही त्रास होऊ शकतो, याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि हो, ती डायन बोलली होती की पुन्हा भेट झाली तर मी जिवंत सोडणार नाही. काय वाटतंय तुम्हाला? ती परत गावच्या कुठल्या मुलाला मारेल की कायमची गेली असेल? कथा कशी वाटली मला इंस्टाग्रामवर सांगा. आणि हो, तुमच्याही काही कथा असतील जे तुम्हाला वाटत असतील की माझ्या आवाजामध्ये यावेत तर मला इंस्टाग्रामवर किंवा मेल ID वर नक्की सेंड करा. चॅनलला फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील भागांमध्ये.